पिकला. पांडा जा तुझ्या घरी जा हा. मोगलीन तुका बघल्यान ना तर तुका चावा घेतलो. हा हा जा जा घरी जा तुझ्या जा. नको रे जा रे.
हॅलो काका, टेम्पो आहे होतो ते नाचणी देवची असतात गिरणीत. होय होय आत्ताच होय. बरं बरं या या. अहो थांबा, उपाशी जातात काय? अगं उपवास असं माझं आणि ते नाचणी पण द्यायची असतात ना. थांबा थांबा जरा थांबा. काय बनवलं? उपवास आहे ना म्हणून फ्रूट सलाड बनवले. अरे वा. मोसंबी सकाळी आणली तीस काय? भरपूर धरले.
पूजा तर मोसंबीचा सिरप केलेला तर काय असा? फ्रीज मध्ये असा. हा बरं घेतोय मी. अहो झाला तर येवा ना चाय घेऊन. हो येतं येतं. मुगली बिस्किट खातलं रे. बिस्किट खातलं. घे. मस्त दिसतात ना बिस्किट. मस्त झाली ना बिस्किट. आवडली. मोसंबीचा फ्लेवर येतं मस्त.